लिव्हर गेल रे, किडनी फेल झाली. लिव्हरिंग अंजला दोर मागा तुमका खबर आहे किती चालते सांग पाय असतात तेला जाणे तुम्ही किती चालते. चल फ्लॅशबॅक आहे या. हय धावड्यान खंय वता रे. आयसा चितीला आता बोऱ्यावाली बिझनेस करपा 800 काडपा ना. 800 काडपाची 502 शेमऱ्या एक 502 शेंबऱ्याक लुकसाण करपा हिंगा ना शेंबऱ्याक 2 पंचायत. ऑइली भाटा अरे पप्पा तेंगे न्हू चोरपा कोण राव नाही शुअर मरे चोरपाचे हांव कांडीत रे मागीर इकू जापलो आनी अंजला न्हू ओय त्या बोर गोतले चोयले मार चोयले सगळं पाड गानोड्या सगळं आमको मार बीन कोणा मरे हांवें सगळी डिटेल्स बी काडलो न्हू कोण राव नाही तेंगे थिंगा माड पाड गानोड्या तूं हिंग सकयल राव कोण येयलो न्हू टोक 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 हांव मागीर एशें कान लायतात न्हू कोण येयल्यार रोकडा सांगा नाल्यार म्हाका त्रासां घाली कोणें नाय थिंगा आमगे मातशें ना हेंगे पप्पा थिंगा तूं चड कोण येयना जाल्यार पुरो रस्त्यार जाता माड उठ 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 आल्या तोय दुसरी माडा ना बीन मरे घाल ना हांव हेजेर चोडटा ते तूं म्हळ्यार तूं हिंग राव नाका तूं टोक टोक करून हांवें एशें रामुला राव ओडले आवाज येतलो तू कॅच ओड आनी तकलेचे पळय कितें करता आसरी कॅच धरता. वन जा वन टू जा वन थ्री जा वन. ओय देव चोय आसले चोय हाय कितें व्हिडिओ सांग पुरो जातले पुरो पुत्ती किने पोती किती अरे पाट्या आल्या मरे हे घाल पाट पुत्त्या घाल हा पुत्ती किने चल झापलो फोन मार त्यांची इको लापा जाय ती. नमस्कार, हमारा देश और पूरा विश्व आज अमिताभ बच्चन कोविड-19 लोग मारे हा हॅलो हाँ हेलो. कोण अमिताभ बच्चन अरे हाँ अमिताभ बच्चन रे हाँ अंजला. ना थिंग झापलो हा सायडीन ओय जापलो टॉयलेट गेला सर. टॉयलेटींग गेला अरे 800 काडवली ती मातशी इकपा जाय आसली. कितें आरसोर इकपाचें. हाँ बरें आवाने जापलो येताय. ताका झापलो सांग आनी येता तेन्ना मॅच घेवन या. बरें. आ बरें येताय न्ही अरे हे पाट्यान फोन मारलो. ओय आरसोर इकपा. ओय मॅच बीन घेना पयला. मॅच बारी आनी या बरें मैं पोके मॅच घेवन येवपा जार जाल तुवें झापलो हे एक मॅच हाडून तुका जोड लागले रे आनी हांवें 49 माड पाडले मरे जोड कितो हा ते चोय आख्खी पोत्ती बोलला सगळी ओपपाची कोयती कान घेवन येयले नाय तुमी डायरेक्ट दिया पार्सल ना पार्सल Take over. ओय आनी 502 शेमऱ्या एक दिवपाचें वडे लागले हेच चिमडो 51 शेमऱ्या 2 रे सवाय करे हेला सवाई मार्या 3000 कशे दापा जायना जाल मरे स्टायल दापाय लोकां अट्रॅक्ट जाले जाल्यार जिकले म्हणल्यार ती सायडीन जाता या तिला कुशीन निवळ करून दे हांव माडाचे चोडान जार जाले न्हू आमी हिंगा मातशी रेस्ट घेताय तुमी कॅटीस पिटीस मारल्या ते बल्टा बीन गायल्यार आमको जायना तुजी गॅरंटी आमी हिंगा मातशी सुसेग घेताय बरें ऑल द बेस्ट हा बरें चल
बसा स्टार्ट कर तू बाळ मारे स्टार्ट कर चल. बाबी बाई 50 रुपये 50 रुपये 50 रुपये 50 रुपये fresh, शंभऱ्या fresh. दोन बाबी बाई आपली गे आबाल जाबा नाही अरे कॅश दिलाय रे 50 रुपये शंभऱ्या दोन दिले. तीन दिलाय मध्ये शंभऱ्या को. शंभऱ्या तीन जाय नाही तीन द्या मध्ये जाय नाही. चल बेरी दोन आहे घ्या आता घ्या पुश घे घ्या दाल में क्या रे गोस्ता द्या बोन झाली त्याचं बळसा किती बॉन्ड झाली पैसे पात्रा वाव तुम काय सांगा माई 60 करूया. ऑल द बेस्ट आमको मागी मेटा आता तरी आमको वाट्या मेटले. बाय फ्रेश आर्सरा फ्रेश बेगिन आर्सरा फ्रेश आर्सरा 50 एक शोमऱ्या दोन 50 एक शोमऱ्या दोन 50 दोन कोणती नाही ना जाय ना शोमऱ्या दोन द्याय रे ना 50 एक येता चल बरा फ्रेश द्या एक झालं एक ये पुश दूर जो फ्रेश आते दिन तो सारखे बऱ्या ना मरे तमने असं दिल मरे फ्रेश आर्सरा कितल्या रे 50 एक ना 50 आहे को होय तीन कॅप तर 100 चार ना टाइम रे. शोमऱ्याच्या जितो भारती दिन चॉकलेट घे पाहिला लागले बाबा शोमऱ्या दोन दे किती आहे दोन दे शोमऱ्या दोन चल बोल आहे दे आणि किती साला सांगा टाइम रे आमका घे झाले बोण बरी झाले याय सारखी बस काय ते नोंदवायला लागत नाही. मार फोटाला पैसे अरे आमको किती रे ते माई 60 नो दिताय आम्ही. आणि वाद मोड बी कोणाको ना झाला किती कर पाहिजे मोड तर दे पात्रा को मात माई हे 50 रुपये तर इश्क तरी असं विटामिन गांधोची मैं मोड मेली पाहिजे इश्क कोणतं ते रँकिंग घाल फिर मेरी इसको पैसे अडवून दूर पाहिजे ना आमको नाही झाले रे बाई फक्त 5 उरलाय बरे एक काय मरे ना आम्ही या दिकिया आणि या समथिंगाचे बाय फ्रेश आर्सरा अरे केस दिले रे 50 एक शोमऱ्या दोन तुझ्या 200 सगळी तिथे झाला होता. क्या मागत मारे तो पात्रा काय साधा पात्रा किती 205 मागता लास्ट 5 उरले पात्रा तो मोचय दिने 205 नो ते तुला बॉन्ड असो दिसत मारे मान दाखले मोठा आहे की नाही मारी तिला फुटाला 800 ते वाटेले ये पोशिया पुत्ती ना रे पोती राधा कोई तू किती मार पाहिजे आदे हो येईंगा बॉन्ड हा तो बोल दला तू कोण आणि येईंगा पाहिजे होय चल स्लो नो प्लास्टिक बॅग नो झाले बॉल सांगाल पत्रावान सील झाला होता काढ पैसा वाटी सारखी तुमच्या पगार तुमका दिता 60 म्हणून सांगला ना बस कासार झाला असता ना किती चांगला आहे 60 म्हणून 60 कर ना 60 आमगे 50 तुमगे 10 उरल्या इथे आमगे 1% असतात रोज 3 झाले एक तुका आणि एक माका एक मुंडा ओय सारखी बरं आम्हाला कॅल्क्युलेशन झाला एक तुका चाललाय सारखे चालू ना तू पहिले असे 200 घाललो आम्ही झालो तुम्ही पगार झालो ना चित्रां सोशान मेळा केकले
फाल्यां 80 करूया न्हू चल तू सारक्या टायमाचेर सकाळ सोवाळे सुवा मरे कित्याक हांव 5 पाडून जाता बरें बरें ओके टेबल बीन घेवया पाहिजे पप्पा तेंगे बाट आमगेले आमगे बाट चल अंजला दोरी टेबल घेवन गेलो तशें कोसो चल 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 जापलो सकाळी सकाळी सोवा बरें बरें हांव पावले काल बरे जाले पयशे आयज इतले आता न्हू आयज मातशी सुबेज जातले कित्याक आयज काबार कोण उडया काबार कोण उडया आयज तितले पाडे रूल तू खबर हा केले तें सांगो नाका इसकोन तें सांगो नाका ओके कॉट्री म्हाका चल तें शिवाय तें सांगा नाका तूं चल चल ओके माडा धरून द्या पोटो तू वाडी तोकलेर बोल सायडीर राम बाबा काय दोनाक म्हणून सांगलो ना उठ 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 कोण येत जातोय संसार गवता हक्को संसार घेऊन तू घेऊन तिथं देव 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 आणि दुसरी मार चोट यानी कोण ए कोण तुम्ही कोणी दे किती करते का हा काय ना ते रोप पळतो सुकांगा तुमगेलो रोज सोंगात आलो ये आबा होय का हे किती ते नाल नालो ओय नाल ते नालो मूच त्यासो आड गोळे चेंजिंग रे मध्ये हो 100 रुपये कितको तिंगा हे चलपा बेन देव ना रे देऊ ना रे तू मग मातो रे देवली झाल्या रे बाप तू काच कोना आम्ही तू स्लो देव अरे मारपाना मरे मारपाना मरे अरे पाना मरे दोन दोन कासा दोन बेगीन देव मोठ आहे का पाया सारखे ना आल्या दोन दोन सारखी शिकते आता आरसा किती शिकत यो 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 आरसा से शिकत यो आज गोऱ्या पोस्ट करूया सारखी भाषा नाही की सारखी आवाज बी बरोबर जाऊ दे सारखं अरे तुम कोणा मार पोट मारे मार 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 अंका चले आताले हा कितना काय बसून चले आम्ही अरे फाडे किती झाले कसं किती झालं शेमऱ्या दोन रे शेमऱ्या दोन आमक माराय मुठाई तुमक इथं पैसे देईन तुम आमक माराय मुठाई राव किती झालं निवळा दे तुमक दाखवता राव किन्नी फुटवले कासवा किती झाले पहिलं माराय मुठाने हाती साधा उठ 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 या किडनी 5 मार्क्सा फेल झाली या लिव्हर गेल रे अरे हमको खबर ना तुमको माता म्हणते हम दिसाला चोर मार मार मोठा मार मुठाई आज ते काल केलो ते पैसे दोतरा तिंगा घालून पळे चल तुम्ही ती जाते चोल्ल्यावर एशको लोका 800 बी केन्ना चन्ना काय आणि चोल्ल्या पासून केन्ना सापडो ना काय जायना लिव्हर गेले चल आमकां केन्ना चन्ना काय जाबलो या चल आता मोयता हेंकू दोतरा तेंकीन मेळ्या तुमकां सगळे पयस दोतऱ्या घालून पळय
Thank you for watching our video. And if you like our video, please do subscribe. लाईक तुमकी दिसले आम्ही 800 चोन आळाय म्हणून ते आमगल्या माडाचे आम बिस्ट्या प्रँक केलं ना See you next Saturday.